श्री साई सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने दिवाळीच्या या शुभ पावन पर्वावर धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर प्रतिष्ठानच्या वतीने 1111 दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. शुक्रवारी 10 नोव्हेंबरला सायंकाळी 7 वाजता माता महाकालीच्या सान्निध्यात साईभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा अभूतपूर्व दीपोत्सव डोळ्याचे पारणे फेडणारा उत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाने संपूर्ण मंदिर परिसर दिव्यांच्या ज्योतीने सोन्याच्या चकाकीने झळाळून निघाला. या अभूतपूर्व उत्सवाच्या यशस्वीतेकरिता प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्यांनी आतुरतेने श्रमदान केले व सोबतच श्री सर्व साई भक्तांनी या दीपोत्सवाला आतुरतेने सहकुटुंब हजेरी लावून बाबांच्या चरणी व माता महाकालीच्या चरणी आपल्या परीने दीप लावून या मंगलमय दिवाळी साजरा करण्याकरिता आशीर्वाद घेतला. या उत्सवाला प्रामुख्याने महाकाली मंदिराचे विश्वस्त कुटुंब महाकाली परिवाराचे योगदान लाभले. या दिवाळीच्या पर्वावर साई भक्तांनी हजेरी लावली. श्री साई सेवा संकल्प प्रतिष्ठान गेल्या महिन्यातच साई सेवा संकल्प प्रतिष्ठानने 5 वर्ष पूर्ण केलेलं आहे. साई सेवा संकल्प प्रतिष्ठान गेल्या 5 वर्षापासून साईबाबांच्या भक्तांच्या माध्यमातून दरवर्षी आणि प्रत्येक याच्यामध्ये आपलं सोशल वर्क करत असते. या समाजसेवेच्या माध्यमातून जिथे तळागाळापर्यंत आणि सामाजिक कार्यक्रमापर्यंत प्रतिष्ठानचा हा पोहोचण्याचा मानस असतो. गेल्या 5 वर्षापासून प्रत्येक पाणी वाटप असो, अन्नदान असो की कुठलंही सामाजिक क्षेत्र असो, प्रत्येक सामाजिक क्षेत्रात प्रतिष्ठानने पुढाकार घेतलेला आहे. बऱ्याच दिवसापासून प्रतिष्ठान शोधामध्ये होता की कुठल्या तरी साईबाबांच्या नावाखाली एक चांगला आध्यात्मिक कार्यक्रम व्हायला पाहिजे. त्या शोधामध्ये आज साईबाबांच्या कृपेने प्रतिष्ठानने पहिल्यांदा दीपोत्सव हा उपक्रम घ्यायचा ठरवला. पहिल्यांदा आम्ही भीतभीतच याचा विचार केला की बा हा सक्सेस होईल की नाही होईल, पण आम्ही जेव्हा आमच्या ग्रुपमध्ये हा मेसेज टाकला किंवा आम्ही संकल्प केला प्रतिष्ठानच्या वतीने की यावर्षी 1111 दिवे लावून प्रतिष्ठानचा पहिला दीपोत्सव साजरा करायचा, आणि आम्ही खूप आनंदी आहोत की पहिल्याच वर्षी साईबाबाच्या कृपेने 1111 हा पहिल्या 1 तासामध्येच कम्प्लीट झाला, आणि आज इथे साधारणतः 5000 दिव्यांची आरास साईबाबांच्या या दीपोत्सवामध्ये सुरू झालेली